फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आपण छान असं चिली गार्लिकचं हॉट पिकल बनवलेलं आहे। त्याच्यामध्ये एक मस्त असा मसाला आपण घातलाय। तर आपण पटकन त्याची रेसिपी बघूया। आधी आपण त्यासाठी एक मसाला करून घ्यायचा। तर मसाल्यासाठी मेथी घेतलेली आहे 1 चमचा, 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचा मी राई घेतले, त्याच्यानंतर 1 चमचा जिरा घेतलेला आहे। आता आपण हे मसाले चांगले गरम करून घ्यायचे आहेत। गरम झाल्यानंतर आपण ते मिक्सरला वाटून घेणार आहोत। आपला आता मसाला वाटून रेडी आहे। आता पॅन गरम झालेला आहे चांगला, तर मी त्याच्यातच आता तेल टाकणार आहे। तेल आपण जरा जास्तच घ्यायचं आहे, कारण की लोणचं म्हटलं की तेल आलंच। नंतर तेल चांगलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे लसूण घेतलेले आहेत। आपण चिली गार्लिक पिकल बनवतोय, म्हणजे आपण चिली गार्लिकचं लोणचं बनवतोय, म्हणून आपल्याला लसूण थोडे जास्त प्रमाणामध्ये पाहिजे। त्याच्यानंतर इथे मी हे आलं जे आहे ते उभं कट करून घेतलेलं आहे। हिरवी मिरच्या घेतल्यात मी 3 कट करून, आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं। आता आपलं हे चांगलं फ्राय झालेलं आहे, तरी 2 मिनिटं फास्ट गॅसवर चांगलं फ्राय करून घ्यायचं। नंतर आपण त्याच्यामध्ये आता एक एक मसाले टाकणार आहोत। लाल मिरची पावडर, हळद, त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे। 1 चमचा मीठ घेतलंय, 1 चमचा साखर घेतलेली आहे, ब्राऊन शुगर घेतले, तुम्ही कोणती घेतली तरी चालेल। त्याच्यानंतर इथे हे चिली फ्लेक्स आहेत, तर ते मी 1 चमचा घेतलेले आहेत। लिंबूचा रस घेतलाय। आता हे चांगलं फ्राय करून घेऊया। परत एकदा मिक्स करूया सगळे मसाले त्याच्यामध्ये। मस्त असं त्याचा सुगंध येतोय। कलर सुद्धा खूप छान आलाय, कारण आपण त्याच्यामध्ये काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली। तर तुम्ही कोणताही मसाला टाकलात तरी सुद्धा चालेल। मस्तपैकी हॉट असं हे चिली गार्लिक पिकल होणार आहे। आणि मी आता त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहे। हिंग थोडं उशिराच टाकायचं आहे। तर आता मी त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग टाकलंय। परत एकदा मिक्स करून घ्यायचं। आता आपण जो मसाला बनवलेला, तर तो मसाला पूर्ण टाकायचा आहे त्याच्यामध्ये। आपण या मसाल्यामध्ये राई घेतलेली, बडीशेप घेतलेली, त्याच्यानंतर आपण मेथी घेतलेली आणि जिरं घेतलेलं। तर त्याचा जो मसाला आहे तो आपण त्याच्यामध्ये मिक्स करूया। आणि त्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार नाहीये, म्हणून आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे। आणि ते जे तेल आहे त्याच्यानेच आपलं पिकल असं छान मस्त मुरणार आहे। आता आपलं हे चिली गार्लिकचं हॉट पिकल रेडी झालेलं आहे। तर झटपट असं पिकल तयार होतं। तर तुम्हाला आता ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आणि झटपट असं हे पिकल नक्की ट्राय करा। थँक्यू सो मच फॉर वॉचिंग। बाय बाय।